गोवा राज्य हे कलाकारांची खाण म्हणून ओळखले जाते. संगीत, नृत्य, अभिनय सर्वच क्षेत्रांमध्ये गोव्याने आजपर्यंत विविध रत्ने दिली आहेत आणि ज्या ठिकाणी ही रत्ने घडली ती जागा म्हणजे कला अकादमी, गोव्याचा एक मानबिंदू. गेली 3 वर्षे कलाकार आपल्या या कला मंदिरापासून दूर होता. जवळपास 50 वर्षे जुनी असलेल्या या वास्तूचे नूतनीकरण झाल्यावर कला अकादमी परत एकदा गोव्यातील कलाकारांसाठी खुली झाली आहे. यावर काही कलाकारांनी आपल्या भावना प्रकट केल्या, त्या अशा. नमस्कार, माझं नाव अनुज प्रभू. 2-3 दिवसाआधी खूप आनंद देणारी गोष्ट घडली, ती म्हणजे कला अकादमी 3 ते 3.5 वर्षांच्या गॅप नंतर रिओपन झालं. कला अकादमी गोवा कलाकारांचं हृदयस्थान, कलाकारांसाठी एक पर्वणी, कलाकारांसाठी एक माहेरघर. आणि गोवा कला अकादमी ही वास्तू अशी आहे ना, जी मला खूप प्रेरित करते, प्रेरणा देते. माझं आणि कला अकादमीचं एक कलाकार म्हणून फार जवळचं नातं आहे. त्या रंगमंचाने खूप काही दिलं, खूप शिकलो, खूप अनुभव मिळाले. कारण इथे मी अनेक परफॉर्मन्सेस बघितलेत, मी स्वतः काम केलेलं आहे या स्टेजवर. अनेक नाटकांचे प्रयोग मी या वास्तूत केलेले आहेत. पणजीला गेलो की एक फेरफटका कला अकादमीत मारून यायचो, बंद अकादमी बघून यायचो. पण आता ती प्रतीक्षा संपलेली आहे. काल लोकार्पण सोहळा झालेला आहे आणि आज मन भरून आले. 3 वर्सां कला अकादमी कला अकादमीन आमकां परफॉर्म करपाक मेळूंक ना. कला अकादमीन परफॉर्म करप म्हणजे एक आंगार कांटो उबो जाता, कारण कला अकादमी गोंया खातीर, गोंयकारा खातीर, दर एक आर्टिस्टा खातीर एक अभिमान कसो. अनेक गोमंतकीय कलाकारांना कला अकादमीने घडवले आणि मला खूप आनंद होतोय की कला अकादमी पुन्हा एकदा ओपन झाली. आणि हे 3 वर्सां कला अकादमी कडल्यान पयस रावप म्हटल्यार अशें दिसलें की आपल्या माय भयणे कडल्यान पयस आसा कसो, आपल्या जन्मदेवते कडल्यान पयस आसा अशें दिसलें. गोव्यातील प्रत्येक कलाकार नव्हे, कुठूनही कधीही आलेला कलाकार जेव्हा तो कला अकादमीत येतो, तो कला अकादमीचा दिवाना होऊन जातो. कारण कला अकादमी वास्तूच अशी आहे की तिथे एक चैतन्य आहे, तिथे एक ऊर्जा आहे, तिथे एक स्फूर्ती आहे. पण या वास्तूत मला का कोण जाणे, मला असं एक मानबिंदू वाटतो पणजीचा, किंवा अख्ख्या गोव्याच्या राज्यातला हिरा वाटतो मला. ही वास्तू जी आहे गोवा कला अकादमी, खूप मोठा इतिहास आहे या वास्तूच्या मागे. असं थिएटर ना, म्हणजे मी आता भारतात अनेक थिएटर्स पाहिले, अनेक रंगमंचावर काम केलं, पण जी मजा, जी ऊर्जा जी कला अकादमीच्या थिएटरमध्ये आहे ती अन्यत्र कुठेही तुम्हाला दिसत नाही किंवा पाहता येत नाही किंवा अनुभवता येत नाही. आमी सगळेजाण आमचे रंगदेवतेचे कलाकार, रंगदेवतेचे सेवक कला अकादमी परत सुरवात केल्ल्या कारणान एक अशी उर्बा परत येयल्या मनान की म्हाका कला अकादमीन परत परफॉर्म करपाक जाय. खूप वर्सां जालीं केल्यार. अनेक दिग्गज कलाकार आणि ह्यांनी ही वास्तू अक्षरशः प्रेरित झालेली आहे आणि ती सगळी प्रेरणा आम्हाला मिळते असं मला वाटतं. ज्या प्रकारे वेगवेगळे कार्यक्रम होत होते कला अकादमीमध्ये, त्याच जोमाने पुन्हा एकदा वेगवेगळे कार्यक्रम होत राहतील. दर एक गोंयकार, दर एक आर्टिस्ट, दर एक कलाकार आयज खुश आसतलो, कारण कला अकादमी सुरवात जाल्या नव्या रंगान, नव्या ढंगान म्हणटा तशें आमी परत दर एक कलाकार कला अकादमीचें नांव, कला अकादमीची स्टेज गाजोवन उडोवया. देव बरें करूं.